आळूवडी फोल्ड करायची एक पद्धत मी ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे आळूवडीचा, त्यामध्ये सांगितलेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगत आहे. नेहमीप्रमाणे आपण सर्व पानांना या प्रकारे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे बेसन पीठ लावून झाल्याच्या नंतर ना ही जी आहे हे असं फोल्ड करून ही साईड सुद्धा एकदा फोल्ड करायची आणि ही साईड एकदा फोल्ड करून घ्यायची. ह्या तिन्ही साईड फोल्ड केल्याच्या नंतर ना आपल्याला हवी त्याप्रमाणे त्या साईडची असा रोल करायचा. ही साईड यामध्ये स्टक करून टाकायची आणि ही अशा पद्धतीची एकदम हे पहा कुठेही बाहेर आलेलं नाहीये, एकदम परफेक्ट अशी आपली आळूवडी बनून तयार आहे.